जनतेच्या अपेक्षा पूर्तीची आज सुरुवात झाली आहे। ही निवडणूक लढवण्यामागे माझा कसलाही स्वार्थ नाही, पण रोजगार, आरोग्य, क्रीडा अशा सर्व क्षेत्रात जनतेला उपेक्षित ठेवत चाललेला कारभार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील जनतेला नको आहे। त्याचाच प्रतिनिधी म्हणून प्रत्येक दबावाशी झुंजत माझा अर्ज मी कायम ठेवत आहे, अशी माहिती अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे। विशाल परब यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात पुढे म्हटले आहे, गोरगरिबी जनतेवर दबाव आणण्यासाठी इंद्रदेवाने गोकुळ नगरी बुडवण्यासाठी अतिवृष्टी केली, तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी गोवर्धन उचलत अन्यायाविरुद्ध लढण्याचा संदेश दिला। तोच इतिहास पुन्हा घडेल। इथली गोरगरीब जनता आपल्या हक्कासाठी पुन्हा एकदा अशक्य वाटणारा विजयाचा गोवर्धन उचलेल आणि आजवरची सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाला उपेक्षित ठेवणारी प्रस्थापित राजकीय गणिते उद्ध्वस्त करेल। यापुढे माझे काहीही झाले तरी ते जनतेसाठी पत्करणार। लोकांसाठी मी निवडणूक लढवणारच। विजय पराजय माझ्यासाठी महत्त्वाचा नाही, महत्त्वाचे आहे जनतेशी जपलेले विश्वासाचे नाते आणि वचनपूर्तीची सुरुवात। त्यामुळे ही निवडणूक मी लढणार आणि जिंकणारच, असं विशाल परब यांनी म्हटलं आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।